भक्ष्य शोधण्यासाठी आलेल्या बिबट्याच्या पाठीमागे गावठी कुत्र्याची फौज लागल्यामुळे जीव वाचवण्यासाठी त्याला तब्बल 20 फूट उभ्या असलेल्या नारळाच्या झाडावर चढण्याची वेळ आली। हा सर्व प्रकार येथील कारिवडे गवळीवाडा येथे भर वस्तीत घडला। सकाळी सकाळी अनेक ग्रामस्थांनी माडावर बसलेला बिबटा पाहिला। दरम्यान भीतीने झावळा स्थिरावलेल्या त्या बिबट्याला हुसकावून लावण्यात यश मिळाले। तो भक्ष्य शोधण्यासाठी आला होता, मात्र आता नैसर्गिक अधिवासात गेला आहे, असा दावा वन विभागाने उपवनसंरक्षक समाधान चव्हाण यांनी केला आहे। मला सांगितलं लोक वस्तीत जातो।